आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बेरोजगारीच्या मुद्द्यावरून आडाळी MIDCचा प्रश्न तापलेला असताना राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी मोठी घोषणा केली आहे. जागतिक दर्जाचा जवळपास 1100 कोटीहून अधिक गुंतवणूक असणारा अत्तर निर्मितीचा प्रकल्पाचं भूमिपूजन येत्या काही दिवसात होईल अशी घोषणा केसरकर यांनी केली आहे. मंत्री झाल्यानंतर ग्रामसभा सुद्धा घ्यायची आणि निश्चितपणे सर्व सरपंच इथं उपस्थित आहेत. लवकरच मी ग्रामसभा घेईन. तुमच्या वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत, जरी मी इथे येऊ शकलो नसलो तरी राज्याच्या माध्यमातून, जिल्हा निर्णय मंडळाच्या माध्यमातून जवळजवळ प्रत्येक गावासाठी निधी हा अखंडपणे दिलेला आहे. त्याच्यापूर्वी 5 वर्ष तरी मी स्वतःच अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो. त्याच्यामुळे आपल्याकडे कुठलेही कामं आता शिल्लक राहिलेले नाही. खरं तर हॉस्पिटल झाल्यानंतर, ही इमारत झाल्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयासाठी सुद्धा पैसे दिलेले आहेत. स्वतः राणेसाहेब त्याच्या भूमिपूजनाला आलेले होते. आपल्याला नवीन सभागृह बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आपण ज्या ज्या गोष्टी मागता त्या त्या गोष्टी मी देत असतो. तुम्हाला एक पाण्याच्या शुद्धीकरणासाठी सुद्धा पैसे हे मी आता प्रस्तावित केले. मला वाटतं त्याची मंजुरी सुद्धा आली असेल, पण ते सुद्धा पैसे देणार आहे. कारण शेवटी आपण किती उंच उडत असतो, राज्याच्या स्तरावर काम करत असलो तरी आपलं लक्ष नेहमी आपल्या घराकडे असतं. तसं माझं लक्ष नेहमी माझ्या मतदारसंघाकडे असतं. तिथल्या 5 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे त्या संदर्भात रत्नसिंधू योजनेतून त्याच्या सर्व्हिससाठी मी 30 लाख रुपये दिलेले होते आणि याचा सर्वे लगेच मला प्राप्त होईल. प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या गावांना निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल. कारण ही गावं थोडी उंचावर आहे. तर उंचावर असल्यामुळे इथं पाणी अगोदर वर उचलायला लागेल आणि नंतर या गावाला सोडायला लागेल. परंतु मी हे करताना असं सांगितलेलं की याला ड्रीप वापरा. ड्रीप वापरलं तरच पाणी तुम्हाला इफेक्टिव्हली वापरता येईल. आणि हे पाणी उचलत असताना सुद्धा त्या ठिकाणी सोलार पॉवरने ते पाणी उचलता येईल का, याच्यासाठी मी निश्चितपणे विचार करेन. दुसरी बाब अशी आहे की एक काम जे महत्त्वाचं या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे ते म्हणजे तिलारीतून इथं पर्यटन सुरू झालं पाहिजे. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की इथं येण्यापूर्वीच काल माझी NTDCमध्ये मीटिंग झाली आणि रत्नसिंधूमधून जे काम पेरोडमेडेच्या परिसरामधलं अर्धवट होतं त्याच्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी बोटिंग चालू होईल. इथं अर्धवट असलेलं काम पूर्ण होईल आणि त्याच्याबरोबर तिलारीचा जो मोठा जलाशय आहे तिथं आपण डबल डेकर बोट उपलब्ध करून देतोय रत्नसिंधू, जेणेकरून जे पर्यटक येतात त्यांना पाठीमागच्या जंगलामध्ये असलेले वेगवेगळे प्राणी हे तिलारीच्या जलाशयामधून बघता येईल. पण याच्यापेक्षा महत्त्वाची बाब अशी आहे की जवळजवळ 1000 कोटी रुपये किमतीचा एक प्रकल्प जो आपण म्हणतो की परफ्युम्स, जगभरामध्ये परफ्युम्स एक्सपोर्ट करणारी कंपनी आहे आणि त्यांचा लवकरच करार आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते मुंबईला होणार आहे. कदाचित तो पुढच्या आठवड्यामध्ये होईल आणि त्याच्यानंतर त्याच्या भूमिपूजनासाठी निश्चितपणे मी उदय सामंत साहेबांबरोबर या ठिकाणी येईल आणि आपल्या भागातला हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. तर त्याचं भूमिपूजन ज्याला असेल त्याला सर्व सरपंचांनी तिथे यावं. कारण आपल्याला मोठ्या प्रमाणात रोजगाराची गरज आहे आणि आपली मुलं मोटरसायकल घेऊन गोव्यामध्ये जात असतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या मुलांना रोजगार हा याच ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे आणि म्हणून आडाळीची तर आपण ही पहिली फॅक्टरी आणतो इथं. म्हणजे इतर छोटे छोटे उद्योग आलेले आहेत, त्याला आपण जमीन दिलेले आहेत, परंतु ही मोठी फॅक्टरी पहिल्यांदा इथं येईल. आणि दुसरं एक वैशिष्ट्य या MIDCचं असं आहे की इथं हायड्रो इलेक्ट्रिसिटी अवेलेबल आहे. म्हणजे महालक्ष्मीचं जे पॉवर जनरेशन सेंटर आहे त्याच्यामधून जलविद्युत निर्मिती होते आणि ग्रीन हायड्रोजन जो असतो त्याला ग्रीन इलेक्ट्रिसिटीला लागते. दुसरं म्हणजे एका स्टील इंडस्ट्रीला पुरेल एवढं पाणी सुद्धा त्या ठिकाणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल.